गणेश चतुर्थी जवळ आलीये, तर प्रसादासाठी काय करू असा जर प्रश्न पडत असेल तर ही रेसिपी बनवाच। आज मी खवा आणि रव्याचे मोदक बनवणार आहे। नमस्कार, प्रतिभास किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। कढईत 1 टेबलस्पून तूप गरम झालं की यात अर्धी वाटी रवा घालते। बारीक रवा घेतलाय। रवा चांगला भाजला जाईपर्यंत सतत हलवत राहायचे। 5-6 मिनिट लागतील। थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे। असा हलक्या कलरवर आला पाहिजे। हे अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स याची पावडर करून घेतली आहे। यात 4 विलायची पण वाटून घेतल्या आहेत। यामध्ये रव्याबरोबरच भाजून घेते। काजू, बदाम, पिस्ता छान भाजले जातील। एका मिनिटानंतर यात 1 वाटी खवा भाजून घेते। रवा गरम असल्यामुळे खवा लवकर मऊ होतो। दोन मिनिट परतल्यावर यात अर्धी वाटी साखर घालते आणि 2 वाट्या दूध। यामध्ये दूध घालताना एकदम गरम दूध घालायचं आहे। दूध घातल्यावर सतत मिक्स करायचे, खाली चिटकू नये, करपू नये म्हणून। पूर्ण शिजेपर्यंत सतत हलवत राहायचे। कडेला सुटलेलं दिसलं की असा एक गोळा होत आला की गॅस बंद करा आणि थंड होण्यासाठी एका ताटात पसरवून ठेवा। थंड झाल्यावर मोदकला छान आकार येतो। थंड होईपर्यंत मोदकच्या साच्याला थोडंसं तूप लावते। ॲल्युमिनियमच्या साच्यानी मोदक बनवणार आहे। असेच प्लास्टिकचे पण मिळतात। मोदक बनवताना सारण साच्याला चिटकणार नाही। थंड झालेलं आहे, एकत्र करून घेते। एकत्र करून याचे मोदक बनवते। छोटा गोळा घेऊन असं थोडंसं रोल करून मोदकच्या मोल्डमध्ये दाबून भरा। खालून प्लेन करून मग मोल्ड ओपन करा। तयार झालेला मोदक असा दिसेल। सगळे मोदक बनवून घेते। तर तयार आहेत खवा आणि रव्याचे मोदक। तुम्ही पण नक्की ट्राय करा। रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।